माझं नाव विवेक इनामदार. फक्त एक तुम्ही जो प्रश्न मांडला तर मध्यंतरी सगळे भोंगे आणि ध्वनी प्रदूषण तो प्रश्न फक्त साहेब तुम्ही लावून धरा ही माझी विनंती. कारण सर्वोच्चकारांना त्याच्यापासून खूप त्रास होतो. भोंगे किंवा गणपती उत्सव जरी असले तरी आवाजाची मर्यादा साहेब तुमचे मुख्यमंत्री आहेत तुम्ही सांगा त्यांना तुमच्या ठेवून या भोंग्यांसंदर्भामध्ये मी ज्यावेळेला हे आंदोलन सुरू केलं त्यावेळेला त्या भोंग्यांच्या संदर्भातल्या आंदोलनामध्ये तुम्ही जर समजा माझं नीट ऐकलं ते भाषण किंवा त्याच्यानंतरचं माझं आलेलं निवेदन जर समजा मी ऐकलं तर माझी इच्छा आहे की हे एका राजकीय पक्षाचं काम नव्हे फक्त हे तुमच्यासारख्या लोकांचं देखील काम आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही जर समजा अशा प्रकारे मशिदीवरती भोंगा वाजत असेल तर तुम्ही पोलीस कंप्लेंट करायची आहे पूर्ण होऊन देत माझं पोलीस कंप्लेंट करायची आहे. पोलिसांनी जर समजा ती गोष्ट ऐकली नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पोलिसांवरती होऊ शकतं त्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई त्याच्यावरती सगळी इन्क्वायरी लागू शकते की त्याने ही गोष्ट केली नाही तर आमच्या अनेक लोकांनी पक्षातले असेल किंवा माझ्या परिचित असलेल्या अनेक लोकांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रारी केलेली आहेत अनेक ठिकाणी जे त्यांना असं वाटलं सगळे शांत झालं परत सगळ्यांनी सुरू केले भोंगे वगैरे ते परत सगळे बंद झाले. माझं मुंबईच्या पण पोलीस कमिशनरशी पण बोलणं झालं त्यांनी सांगितलं अशा ठिकाणी कुठे होत असेल तर तिकडे पहिल्यांदा पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा त्याची एक कॉपी मला पाठवा. आमच्या इकडे माहीमला पण परत सुरू झालं होतं परत कंप्लेंट केल्या आता बंद झालं काय आहे हे. त्या आंदोलनाच्या वेळेला मी एक गोष्ट बोललो होतो की हे आंदोलन एका दिवसाचं आंदोलन नाही आहे या आंदोलनाला सातत्य हवं ते सातत्य आमच्याकडून तर आहेच पण मला असं वाटतं तुमच्याकडून पण हवं ना तरच ती गोष्ट होऊ शकेल. आता मी जानेवारीमध्ये अजून एक काही गोष्ट मांडणार आहे ती पण बघा आणि ऐका मत परत घ्यायचंय अहो असं खूप लग्न झालेले लोक पण बोलतात मगाशी जे बोललो ना ह्याला भीती उरलेली नाहीये म्हणूनच ही भीती वाटावी असा तुमच्याकडनं दबावगट निर्माण झाला पाहिजे. आपण मला येऊन भेटा निश्चित भेटा आपलं फक्त नाव आणि नंबर देऊन ठेवा फक्त. धन्यवाद.